नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पीकेट आणि यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोड्याशा टिप्स देणार आहे ज्या की सॉफ्टवेअरबद्दल नाही आहे, थोडंसं रियालिटीवरती आता बोलूयात. सो तुम्ही ग्राफिक डिझाईन, व्हिडिओ एडिटिंग, ॲनिमेशन रिलेटेड सॉफ्टवेअर्स आपल्या पीकेट आणि यूट्यूब चॅनलवरती शिकला असाल तर आता कुठेतरी प्रोजेक्ट तुमचे स्टार्ट झालेले असतील. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे प्रोजेक्ट स्टार्ट होणार असतील किंवा झाले असतील, सो त्याच्यासाठी काही टिप्स आहेत या व्हिडिओमध्ये मी शेअर करतोय. सर्वात पहिली गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, स्टे इन्स्पायर्ड. तुम्हाला नवीन ट्रेंड काय आलाय त्याच्याविषयी जाणून घ्यायचं, त्याला फॉलो करायचं आणि मार्केटमधील टॉप डिझायनर्सला तुम्हाला इंस्टाग्राम असेल, बिहान्स असेल किंवा सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावरती तुम्हाला त्यांना फॉलो करायचं आहे. त्यांच्याकडनं इन्स्पायरेशन घ्या. मग ते डिझाईन्स कसे बनवतात, ते एलिमेंट्स कसे ॲड करतात, ते फॉन्ट कसे, त्यांच्यापासून इन्स्पायर्ड व्हा. ठीक आहे. सो त्यासाठी तुम्हाला सोशल मीडिया बेस्ट प्लॅटफॉर्म आहे, त्याचा वापर करा. अँड सेकंड इज मास्टर्स इन टूल्स. तुम्हाला सॉफ्टवेअर्समध्ये, टूल्समध्ये मास्टर व्हायचं आहे. सो त्याच्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती सॉफ्टवेअर शिकू शकता, ते बी फ्रीमध्ये. मी प्रत्येक सॉफ्टवेअर इन डिटेलमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती शिकवलेलं आहे. सो जर तुम्हाला टूल्समध्ये मास्टर व्हायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण टूल्स जे आहेत ते फ्रीमध्ये शिकाव आणि मास्टर बना. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, अंडरस्टँडिंग द ब्रीफ. तुम्हाला क्लायंटला पूर्णतः जाणून घ्यायचं आहे. क्लायंटला एक्झॅक्टली काय पाहिजे ते फक्त क्लायंटच तुम्हाला सांगू शकतो. सो त्याची प्रॉपरली एक रिक्वायरमेंट घ्या, त्याला क्रॉस चेक करा. क्वेश्चनिंग आपण त्याला म्हणू शकतो. क्वेश्चन्स त्याला विचारा की हे का तुमचं बिझनेसचे इक्विपमेंट्स, एलिमेंट्स किंवा पॅदे वगैरे सगळ्या गोष्टी काय आहेत. मग तुमचे फंडामेंटल्स काय आहेत, बिझनेस फंडामेंटल्स काय आहेत, बिझनेसला टार्गेट ऑडियन्स कोणता आहे, हे सगळं क्लायंटकडनं आधी घ्या, ब्रीफ घ्या. दॅन प्रोजेक्ट स्टार्ट करा. दॅन प्रोजेक्टमध्ये टायपोग्राफी मॅटर्स. टायपोग्राफी ही खूप मॅटर करते मित्रांनो. सो होईल तेवढे फॉन्ट्स रिसर्च करा. टायपोग्राफी सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर आहे तो म्हणजे फॉन्ट्स. तुमच्याकडे भरपूर अशा फॉन्टचा साठा असला पाहिजे. त्याच्यामधनं तुमच्या प्रोजेक्टमधून फॉन्ट सिलेक्ट करताना प्रॉपरली मॅसेज कोणत्या फॉन्टमध्ये जातो ते पण एकदा केस स्टडी करा. त्याच्यावरती इनडेप्थ व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळतील. सो तुम्ही तेही व्हिडिओज एकदा बघा. दॅन कलर थेरी. कलर थेरी हा जो फॅक्टर आहे हा खूप महत्त्वाचा आहे डिझायनिंगमध्ये. फिजिकलॉजी जाणून घ्या, कलर्स. ठीक आहे. सो तो कलर काय यूज करायचा, हा कलर काय यूज करायचा, इनडेप्थमध्ये याची सिरीज आपण ऑलरेडी भरपूर लेक्चर झालेले आहेत, तेही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ बघा. सो हा वरती कुठेतरी लिंक्स तुम्हाला मिळतील किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओच्या इनडेप्थ लेक्चरच्या लिंक्स मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. सो कलर थेरी डिझायनरला सर्वात महत्त्वाची आहे. व्हाईट स्पेस इज पॉवरफुल. मी असं का बरं म्हणतोय, मी पर्सनली रिअलाईज केलं आहे की मी ज्या गोष्टी मी सुटसुटीत किंवा एखाद्या व्हाईट स्पेसवरती ठेवतो ना, तिथनं एंगेजमेंट असेल किंवा प्रॉपरली मॅसेज जो आहे तो तिथनं जातो. सो होईल तेवढा व्हाईट स्पेस जो आहे तर तो तुमच्या डिझायनिंगमध्ये ठेवा. स्टे ऑर्गनाइज्ड. आता स्टे ऑर्गनाइज्डमध्ये काय येतं की एखादी फाईल असेल, रॉ फाईल असेल, ज्याच्यावर तुम्ही फोटोशॉप, इलस्ट्रेटर किंवा खूप मोठा UIUXचा जर प्रोजेक्ट असेल मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर लेअर ऑप्टिमाइज करायच्यात. फॉन्ट स्पेसिफिकेशन या सर्व गोष्टी ज्या आहेत या इनडेप्थमध्ये ऑप्टिमाइज करायला शिका. ठीक आहे. ऑप्टिमाइज केल्याबद्दल काय होणार आहे, एक एक्झाम्पल देतो. UIUXचा प्रोजेक्ट जो असेल ना तो खूप मोठा असतो. म्हणजे तो एवढा मोठा असतो ना की प्रत्येक आयकॉन्स असेल किंवा छोट्या छोट्या बुलेट पॉईंट्स असतील, ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक सेपरेटली लेअरवरती टाकत चला. याच्यामुळे काय होणार की एका लेअरला तुम्हाला ऑप्टिमाइज करायला जास्त वेळ लागणार नाही. ठीक आहे. सो त्या गोष्टी तुम्हाला ऑर्गनाइज करता आल्या पाहिजेत. सो आत्तापासूनच सुरुवात करा की तुम्हाला प्रॉपरली लेअर्स असतील, फॉन्ट्स असतील, कलर्स हे ऑर्गनाइज करा. ठीक आहे. सो हाही फॅक्टर डिझायनिंगमध्ये सर्वात महत्त्वाचा आहे, जे की तुमचं काम जे आहे तर ते सोपं करून टाकेल. दॅन सीक फीडबॅक. हा खरंच खूप महत्त्वाचा पार्ट आहे की आपण एखादी डिझाईन केली ना ती आपल्याला चांगलीच वाटते. मी एखादी डिझाईन करतो ती मला चांगलीच वाटेल, पण तुम्हाला चांगली वाटणार नाही किंवा तिसऱ्या पर्सनला चांगली वाटणार नाही.
सो त्यांच्यापासून फीडबॅक घ्या आणि ते इम्प्लिमेंट करा. फक्त फीडबॅक घेऊ नका. ठीक आहे. मी प्रत्येक व्हिडिओजमध्ये एक्झाम्पल देतोय. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी प्रत्येकाचं एक फीडबॅक कलेक्ट करून आत्ता कुठेतरी थोडेसे चांगले माझे व्हिडिओज येत आहेत. सो सेम डिझायनिंगमध्ये आहे, सेम व्हिडिओ एडिटिंगमध्ये आहे, सेम ॲनिमेशनमध्ये आहे. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्याचे फीडबॅक घेणार नाही आणि ते यूज करणार नाही, ते वापरणार नाही ना, तोपर्यंत तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट हा प्रकारच येणार नाही. सो मेक शुअर फीडबॅक घ्या, तो तुमच्या डिझायनिंगमध्ये इम्प्लिमेंट करा आणि नक्कीच तुमची इम्प्रूव्हमेंट जी आहे त्याची 100% होईल. कीप लर्निंग. आता हे मी का म्हणतोय की तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही शिकावी लागेल. छोट्या छोट्या गोष्टींकडे ऑब्झर्वेशनमधलं शिका. बुलेट पॉईंट हा का ठेवला आहे किंवा अजून ज्या रिअल लाईफमध्ये तुम्ही कोणतीही गोष्ट एखादी घेऊ शकता त्याच्यामधनं शिका आणि ती इन्व्हॉल्व करा. कीप इव्हॉल्विंग. म्हणजे तुम्ही ती ऑप्टिमाइज केली आहे पण त्याच्यामधनं काहीतरी क्रिएटिव्ह नवीन बनवण्याचा किंवा थोडासा विचार करा, त्याच्यामधनं शिकलात पण तुमचं ही थिंकिंग प्रोसेस जे आहे तर ते त्या वेने घ्या है ना. सो तेही खूप महत्त्वाचं आहे. कीप लर्निंग. तुम्हाला नेहमी शिकत राहायचं आहे. प्रत्येक टूल्स दिवसेंदिवस अपडेट होत आहेत. ज्या काही गोष्टी आहेत, AI लर्निंग असेल, वॉटएव्हर ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही शिका. त्याच्यामधनं खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला ॲज अ डिझायनर लाईफमध्ये इम्पॉर्टंट्स आहेत. सो कीप लर्निंग. बिल्ड युअर स्ट्रॉंग पोर्टफोलिओ. तुमचा पोर्टफोलिओ जो आहे तो स्ट्रॉंग बनवा. आता मला बरेच जण विचारतात सर पोर्टफोलिओ कसा बनवायचा. याच्यावरती इनडेप्थ ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, पण ठीक आहे तुम्ही तोही व्हिडिओ बघा आणि तुमचा जो पोर्टफोलिओ एकदम स्ट्रॉंग असेल ना, एकदम स्ट्रॉंग पोर्टफोलिओ असेल ना, तर तुम्ही फक्त एक लिंक लाईनला पाठवली तरी तुम्हाला काम मिळेल है ना. सो तुमचा पोर्टफोलिओ बिहान्स असेल, इंस्टाग्राम असेल, सोशल मीडियावरती टाका. क्लायंटचे फीडबॅक लाईन, टेस्टिमोनियल्स तुम्ही तिथे टाकू शकता. सो त्या ज्या गोष्टीवरती थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा मित्रांनो, तिथनं तुम्हाला खूप सारं काम मिळू शकतं है ना. सो अशा पद्धतीने तुम्हाला या जो शॉर्ट टिप्स आहेत, म्हणजे ह्या कोणी असंही म्हणेल की मी मला हे माहिती होतं किंवा हे मी रिअलाईज केलं. हो बरोबर आहे, पण या ज्या गोष्टी आहेत या तुम्ही तुमच्या डिझायनिंग जर्नीमध्ये लक्षात ठेवल्या पाहिजेत. सो आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि आय होप तुम्हाला 1% तरी या व्हिडिओमधनं हेल्प झाली असेल. थँक्यू सो मच गाईज. थँक्स फॉर वॉचिंग. थँक्यू.